हॅलो डिअर स्टुडंट्स, वेलकम टू द क्लास अगेन. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा मागील सर्व व्हिडिओंना खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. आय एम सो हॅपी टुडे. सो मेनी स्टुडंट्स आर इंटरेस्टेड टू लर्न न्यू वर्ड्स. आपण सुरुवात केलेल्या या वोकॅब्युलरी सिरीजमध्ये खूप छान नवीन नवीन शब्द आपण शिकत आहोत. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सारे नवीन होमोफोन्स पाहिलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन होमोफोन्स शिकणार आहोत. त्यापूर्वी आपण मागे शिकलेले कोणकोणते होमोफोन्स आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूयात. त्यात पहिला शब्द होता WOOD. वूड म्हणजे लाकूड किंवा जंगल, आणि WOULD वूड म्हणजे व्हीलचा भूतकाळ, याचा अर्थ होतो शकला. सेकंड वर्ड इज रेड अँड रेड. RED रेड म्हणजे लाल, आणि READ रेड म्हणजे रीडचा पास्ट फॉर्म, वाचला, रेड. थर्ड वर्ड इज वेट अँड वेट. वेट म्हणजे ओला, आणि WAIT वेट म्हणजे वाट पाहणे. पुढील शब्द आहेत आय अँड आई. आय म्हणजे मी, आणि EYE आई म्हणजे डोळा. नो नो. KNOW नो म्हणजे माहीत असणे, आणि NO नो म्हणजे नाही. त्यापुढील शब्द आहे राईट अँड राईट. WRITE राईट म्हणजे लिहिणे, आणि RIGST राईट म्हणजे उजवा किंवा बरोबर. हे 12 शब्द आपण पहिल्या व्हिडिओमध्ये शिकलेले आहेत. आता पाहूयात पुढील शब्द. त्यापुढील शब्द आहेत GET गेट आणि GATE गेट. GET गेट म्हणजे मिळणे, आणि GATE गेट म्हणजे फाटक. नाव लुक ॲट द अदर एक्झाम्पल. बेअर अँड बेअर. BARE बेअर म्हणजे उघडा किंवा अनवाणी. अनवाणी या शब्दाचा अर्थ होतो पायामध्ये चप्पल न घातलेला. सेकंड बेअर इज अस्वल. BEAR बेअर म्हणजे अस्वल. नेक्स्ट वर्ड इज WEAK वीक म्हणजे अशक्त किंवा दुबळा, जो की शरीराने अशक्त आणि दुबळा असतो त्याला म्हटलं जातं. आणि इथे वीक म्हणजे आठवडा. WEEK वीक म्हणजे आठवडा. पुढील शब्द पाहूयात. नेक्स्ट वर्ड इज देअर अँड देअर. THERE देअर म्हणजे तेथे, आणि THEIR देअर म्हणजे त्यांचे. विद्यार्थ्यांनी हे शब्द पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करायचे आहेत. खूप मजेशीर शब्द आहेत आणि तुम्हाला सहज पाठ होतील. नेक्स्ट वर्ड्स आर सी अँड सी. SEA सी म्हणजे समुद्र, अँड SEE सी म्हणजे पाहणे. नाव लुक ॲट द लास्ट वर्ड. चेक अँड चेक. CHEQUE चेक म्हणजे अध्यादेश किंवा चेक, आणि CHECK चेक म्हणजे तपासणे. In this way, in the next video also, we have learned 12 homophones. म्हणजेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण 12 होमोफोन्स शिकलेले आहेत. आतापर्यंत आपण 24 होमोफोन्स पाहिलेले आहेत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही नवीन होमोफोन्स पाहूयात. ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वीचे व्हिडिओ पाहिलेले नाही आहेत त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे दोन्ही व्हिडिओंची. ते व्हिडिओज पाहून घ्या. त्यामध्ये आपण डिटेल होमोफोन्स पाहिलेले आहेत, त्यांची उदाहरणेही आणि काही वाक्येही सुद्धा. सो लेट अस स्टार्ट द टुडेज व्हिडिओ नाव. सो स्टुडंट, द टुडेज फर्स्ट होमोफोन इज सम अँड सम. SOME सम म्हणजे काही, आणि SUM सम म्हणजे बेरीज. नाव लुक ॲट द एक्झाम्पल्स. गिव्ह मी सम वॉटर. मला थोडं पाणी दे. अँड आय लर्न डिव्हिजन अँड सम टुडे. मी आज भागाकार आणि बेरीज शिकलो. नाव लुक ॲट द अदर एक्झाम्पल्स. चिली अँड चिली. CHILLI चिली मीन्स मिरची, अँड CHILLY चिली म्हणजे थंडगार. नाव लुक ॲट द एक्झाम्पल्स ऑफ ईच वर्ड. आय डोंट लाईक चिली. मला मिरची आवडत नाही. And the next example is this water is too chilly. हे पाणी खूप थंडगार आहे.
आता पुढील उदाहरणे पहा. DEBT डेट म्हणजे पैशाचे कर्ज आणि DATE डेट म्हणजे खारीक किंवा दिनांक असे दोन अर्थ होतात. इथे पहिल्या डेटमध्ये बी हा लेटर सायलेंट असल्यामुळे तो डेब्ट असा न होता डेट असा उच्चार होतो. नाव लेट्स लुक ॲट द एक्झाम्पल्स. यू मस्ट रिटर्न द डेट. तुला कर्ज परत करावंच लागेल. अँड द नेक्स्ट एक्झाम्पल इज व्हॉट इज द डेट टुडे. आज दिनांक काय आहे. आणि दुसरा ही एट डेट्स. त्याने खारका खाल्ल्या. नाव लुक ॲट द अदर एक्झाम्पल्स. डिअर अँड डिअर. DEAR डिअर म्हणजे आवडता अँड DEER डिअर म्हणजे हरिण. नाव लुक ॲट द एक्झाम्पल्स ऑफ इच वर्ड. आय सॉ अ डिअर इन द फार्म. मी शेतामध्ये एक हरिण पाहिलो. अँड द नेक्स्ट एक्झाम्पल इज यू ऑल आर माय डिअर फ्रेंड्स. तुम्ही सर्व माझे आवडते मित्र आहात. नाव लुक ॲट द अदर एक्झाम्पल्स. द नेक्स्ट वर्ड्स वी हॅव डाय अँड डाय. DIE डाय म्हणजे मरणे अँड DYE डाय म्हणजे रंग देणे. नाव लुक ॲट द एक्झाम्पल्स ऑफ इच वर्ड्स. दे विल डाय विदाउट वॉटर अँड फूड. पाणी आणि अन्नाशिवाय ते मरतील. अँड द नेक्स्ट एक्झाम्पल इज हेल्प मी टू डाय माय हेअर. माझ्या केसांना रंग देण्यासाठी मदत कर. अँड द लास्ट एक्झाम्पल्स ऑफ द होमोफोन्स आर टेस्ट अँड टेस्ट. TEST टेस्ट म्हणजे परीक्षा अँड TASTE टेस्ट म्हणजे चव घेणे. दोन्ही शब्दांचे उच्चार सारखेच होत आहेत, पण त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग्ज वेगळे आहेत. म्हणूनच यांना होमोफोन्स म्हणतात. हे पूर्वीच आपण पाहिलेलं आहे. माय डिअर स्टुडंट्स, लुक ॲट द एक्झाम्पल्स ऑफ ईच वर्ड. प्रत्येकांच्या उदाहरणांकडे आपण पाहूयात. आज आम्ही परीक्षेसाठी जात आहोत. वी आर गोइंग फॉर अ टेस्ट टुडे. अँड नाव द नेक्स्ट एक्झाम्पल. या अन्नाची चव चांगली आहे. मीन्स धिस फूड टेस्ट्स गुड. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पण आपण नवीन 12 होमोफोन्स म्हणजेच समान उच्चार असणारे शब्द शिकलेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन होमोफोनसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. Thank you for watching the video. Please like, subscribe and press the bell icon.